सगळ्यात जास्त स्ट्रोकला आणि हार्ट अटॅकला जबाबदार कोण असेल डायबिटीजपेक्षा? तो आहे बीपी. जो बीपी लिथल आहे. येस. मिठाचा आणि बीपी हायपरटेन्शनचा कितपत संबंध आहे आणि तो कसा आहे? जवळचा संबंध आहे. पण आपलं जे घरचं मीठ असतं ना त्याच्यापेक्षा घातक मीठ आपण जे काही पॅक फूड खातो पॅकेज फूड. त्या पॅक फूडमध्ये सोडियमचं प्रमाण प्रचंड असतं आणि ते तुम्हाला जिभेला कळत. ब्रेड खारट असतो का? नाही. ब्रेड बिलकुल खारट नसतो. पण त्या 2 चिप्स 2 स्लाइसमधून तुम्ही 2 लेसच्या पाकिट एवढं मीठ खाताय. वजन जसं वाढेल तसं हार्टला हायर प्रेशरनी ब्लड सगळ्या शरीराकडे पोचवायला लागेल. म्हणून वजनाचा आणि ब्लड प्रेशरचा खूप जवळचा संबंध आहे. तुम्ही तुमचं वजन 1-1 किलो कमी करायला घ्या, तुमचं बीपी सुद्धा स्टेप बाय स्टेप कमी व्हायला लागतं. आपण इव्हॉल्व्ड स्पेसीज आहोत. आपण फक्त मानसिक राग रिटेन करून ठेवतो. या स्थितीमध्ये होतं काय की हार्ट रेट तर वाढला, बीपी तर वाढलं, पण ॲक्टिव्हिटी काही झाली नाही. हे रिझन आहे का की शांत माणसांमध्ये बीपी, म्हणजे जनरली असं म्हणतात हा माणूस तर शांत होता, ह्याचं कसलं बीपी हाय आलं एवढं. अतिशय खरी गोष्ट आहे. आता त्या गोळ्या काय करतात, त्या रिझर्व्ह कॅपॅसिटी ज्या व्यायाम करताना वापरल्या जाणार होत्या त्या सगळ्या रेस्टिंगमध्येच वापरून टाकतात. म्हणजे कचरा कुठे आहे आताच आहे. वापरली कुठली? रिझर्व्ह कॅपॅसिटी वापरली. रिझर्व्ह कॅपॅसिटी वापरली, बीपी नॉर्मल आलं, आपल्याला वाटतं छान झालंय, पण आपलं रिझर्व्ह संपून गेलेलं आहे. हाय हॅलो नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे अत्यंत सहृदयी सिरीजला. येस, आपण माधवबागसोबत ही 3 एपिसोडची एक छोटी सिरीज करतो आहोत, ज्यामध्ये आपण हृदयरोग, नक्की चांगलं हृदय कसं असतं, त्याचसोबतच लागून येणारं बीपी, या सगळ्याचा लँडस्केप समजून घेणं याचा हा प्रयत्न आहे. तर ब्लड प्रेशर म्हणजे कायम ब्लड प्रेशरला, बीपीला हृदयरोगासोबत जोडलं जातं. तर ते किती खरं आहे आणि खरंच किती मोठा आजार आहे, काय पद्धतीनं अप्रोच त्याचा काय समजून घेता येऊ शकेल, यासाठी आपण आजचा हा खास एपिसोड करतो आहोत. आणि आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर गुरुदत्त अमीन सर. ते चीफ मेडिकल ऑफिसर आहेत माधवबागमध्ये आणि ते MD आयुर्वेद आहेत आणि ते आपल्याला पर्स्पेक्टिव्ह देणार आहेत मुळात की ब्लड प्रेशरचा त्रास होतो म्हणजे नक्की काय होतं, काय असतं ब्लड प्रेशर, हाय लो, सिस्टॉलिक किती, डायस्टॉलिक किती, ते आकडे सगळे आपल्याला फक्त असे फिरतात. आणि आजकाल आपण आय वॉच, ॲपल वॉच असेल किंवा तुमचं काय वॉच असेल तर त्याच्यात सतत बघायची सवय लागलेली असते किती बीपी आहे आपलं. हो, कळलाय, टोमळा कळलाय. तर अशा छान खूप गोंडच विषयावरती आपण गप्पा मारणार आहोत. येस. आणि जर तुम्हाला आम्ही हे घातलेले कपडे आवडत असतील तर त्याच्यासाठीची लिंक खाली दिली आहे. आमची एक मैत्रीण आहे सई, तिचं कलाकार म्हणून ब्रँड आहे, तिने आम्हाला हे कपडे दिले. तर तुम्हाला आवडत असतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्यासाठीची लिंक आहे. तर मला वाटतं सुरू करू शकतो. वेलकम सर. जरूर. येस. पुन्हा एकदा स्वागत आहे. मला एकदम ते हॉट सीटवाला फील आहे. चलो सुरू करते. सर, एकतर ब्लड प्रेशर म्हणजे काय इथपासून जर आपण बेसिक्सपासून सुरुवात करता आली तर की असतो काय एक्झॅक्टली ब्लड प्रेशर? सर म्हणणार आहेत फारच बालिश पोर आहेत, अगदीच बेसिकच चालू करतात. नाही, खरी गोष्ट आहे की बऱ्याच जणांना ब्लड प्रेशर म्हणजे हा आजार नक्की काय ते कळतच नाही. एवढंच माहिती असतं की काहीतरी गोळ्या खायच्या असतात आणि त्या ब्लड प्रेशरने काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स होतात. तर चला आपण समजून घेऊया. ब्लड प्रेशर जसं शब्द सांगतो की ब्लड म्हणजे रक्त, प्रेशर म्हणजे त्या रक्ताचा दाब. आता रक्ताचा दाब कोणावरती तर रक्तवाहिनीवरती येतो. म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या शरीरामध्ये ज्या असंख्य रक्तवाहिन्या आहेत त्या रक्तवाहिन्यांमधून रक्त फिरत राहतं आणि त्या रक्ताचा एक पर्टिक्युलर दाब त्या रक्तवाहिनीवरती येतो. ओके. अतिशय साधं समजायचं झालं तर जर का हा दाब वाढला तर याला आपण ब्लड प्रेशर म्हणणार. अजून एक सोपी साधी व्याख्या करायची झाली तर हृदय नावाचा एक अवयव आपल्याला देवाने दिलेला आहे. अतिशय छान अशा आतल्या पोकळीमध्ये तो बसवलेला आहे, फिट केला आहे, एकदम सेफ गार्डेड. आणि त्याचं काम आहे पंप करत राहणं कंटिन्युअसली. मिनटाला आपण म्हणतो 72 वेळा तो पंप करतो, 5 लिटर रक्त बाहेर पाठवतो. हे सगळं तो करत असतो आणि हे करत असताना त्याचं काम असतं की पंप करून रक्त बाहेर पाठवणं रक्तवाहिनीमध्ये. आता एक छोटीशी इथे एक मजा आहे. मजा अशी आहे की पाईपलाईनमध्ये ऑलरेडी रक्त आहे आणि हृदयाला अजून रक्त त्या पाईपलाईनमध्ये टाकायचं आहे. म्हणजे काय तर इकडे ऑलरेडी प्रेशर आहे, त्या प्रेशरच्या वरती ताकद लावून अजून रक्त आतमध्ये घालायचं, पाईप फुगवायचं आहे, त्यालाच प्रेशर म्हणणार. आपण टायरमध्ये हवा भरतो तर त्याला प्रेशरनीच भरली जाते, त्याचवेळी ती हवा आत जाते आणि तो टायर फुगतो. सेम वे तुमच्या हृदयाला प्रेशरनी
रक्त त्या रक्तवाहिनीत भरायचे. म्हणून ब्लड प्रेशरची व्याख्या काय केलेली असते माहिती आहे? हार्टनी जे काही फोर्स लावलेला आहे तो फोर्स आणि रक्तवाहिनीमध्ये जे ब्लड आहे त्याचा एक प्रेशर असेल ते प्रेशर, या दोघांचं प्रॉडक्ट म्हणजे ब्लड प्रेशर. की हृदयाने लावलेला फोर्स आणि रक्तवाहिनीमध्ये जे ब्लड आहे त्या ब्लडनी एक प्रकारचा प्रेशर क्रिएट केलं, त्या प्रेशर या दोघांचं प्रॉडक्ट म्हणजे ब्लड प्रेशर असं म्हणलं जातं. मग याच्यामध्ये 2 पार्ट आले. एक तर माझ्या हृदयाने किती फोर्सनी बाहेर पाठवले रक्त, आणि दुसरं माझ्या शरीरातल्या रक्तवाहिन्यांनी किती पेरिफेरल रेझिस्टन्स, म्हणजे काय तर एक प्रकारचा उलटा दबाव हृदयावरती आणलाय. या 2 फॅक्टरवरती तुमचं ब्लड प्रेशर ठरत असतं. आणि त्याचे 2 प्रकार असतात. बऱ्याच जणांना ते माहिती नसतं की वरचं खालचं म्हणजे नक्की काय. सिस्टोलिक डायस्टोलिक तो महत्त्वाचा मुद्दा असतो. तर वरचं खालचं म्हणजे काय, माझ्या हृदयाने पंप केलं की त्याला सिस्टॉल म्हणतात. आणि सिस्टॉल केल्यावर ब्लड रक्तवाहिनीत जातं. त्यावेळी रक्तवाहिनीमध्ये किती प्रेशर आहे त्याला म्हणतात वरचं बीपी किंवा सिस्टॉलिक बीपी. ओके. आणि ज्यावेळी हृदय पंप केल्यानंतर काय होतं, रिलॅक्स, त्याला म्हणतात डायस्टॉल. आणि त्यावेळी हार्ट रिलॅक्स होतं कारण नवीन रक्त घेऊन परत पंप करायचं असतं. मग ह्या डायस्टॉलिकच्या वेळी जे काही प्रेशर पाईपलाईनमध्ये आहे त्याला म्हणतात डायस्टॉलिक ब्लड प्रेशर. तर एक तर तुमचं वरचं बीपी ज्याला सिस्टॉलिक आणि खालचं डायस्टॉलिक असे 2 प्रकार आम्ही डॉक्टर लोक बीपी चेक करून लिहित असतो. ओके. एकतर काय कारणामुळे, म्हणजे एकतर ब्लड प्रेशर वाढतं आणि मग त्याच्यानंतर खूप जास्त हार्ट रिलेटेड ते कायम जोडलं जातं की ते म्हणजे एकतर याच्याबद्दल आपण बोलू शकलो की कसं ते हार्ट सोबत निगडीत आहे. आणि होतं काय, म्हणजे जर ब्लड प्रेशर वाढलं किंवा कमी झालं तर त्याने काय नुकसान होणार आहे किंवा काय त्रास होणार आहे? एक साधा बघा लक्षात घ्या विषय, की प्रेशर वाढलं म्हणजे काय तर माझ्या हृदयाकडनं जोरात रक्तपुरवठा सगळ्या शरीराला जातोय. चांगलं आहे का वाईट आहे? प्रेशरफुली म्हणजे घरी गेलात तुम्ही आणि नळ उघडला आणि खूप प्रेशरनी पाणी आलं तर तुम्हाला चांगलं वाटतं ना, किंवा छान प्रेशर आहे पाण्याचं. शरीराला पण तसंच वाटलं पाहिजे ना, की प्रेशर वाढलं तर छान प्रेशरनी सगळ्या शरीरात रक्त गोल गोल फिरतंय. पण छान वाटतं का तर नाही वाटत. का? कारण प्रेशर एका लिमिटपेक्षा जास्त झालं तर ब्लड वेसलच फाटू शकतात. म्हणून ब्लड प्रेशर एका लिमिटपर्यंतच पाहिजे. तसं नसेल तर ते वाढलेल्या प्रेशरनीच तुमच्या रक्तवाहिन्यासुद्धा क्रॅक होऊ शकतात. मग आता विचार करा की मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिनीमध्ये जर असा क्रॅक आला आणि रक्त मेंदूच्या आतमध्ये लीक झालं तर काय होईल? त्याला हिमोरेजिक शॉक म्हणतात. की ब्लड प्रेशर वाढलं, ब्रेनमधली नस एक बस्ट झाली आणि त्यातून ब्लड आतमध्ये साकळलं. आता ब्लड साठलं म्हणल्यावर ब्रेनवरती प्रेशर येतं प्रचंड, आणि ब्रेनवर प्रेशर आलं की पॅरालायसिस. सो हा एक पहिला इन्सिडन्स. दुसरा इन्सिडन्स, हार्ट अटॅकमध्ये आपल्याला माहिती आहे की हार्ट अटॅकमध्ये रक्ताची गुठळी होते. प्रेशर्स जास्त वाढले तर रक्तवाहिनीतला आतला थरसुद्धा आतूनच क्रॅक होतो, आणि तो आतून क्रॅक झाला की तिथे रक्ताची गुठळी तयार होऊ शकते, ज्याला हार्ट अटॅक म्हणतात. तर बीपी वाढण्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट 2 ठिकाणी दिसतो, एक तर स्ट्रोक म्हणजे पॅरालायसिस किंवा हार्ट अटॅक. आणि आज मी सांगेन की ब्लड प्रेशर हा एक खूप मोठा डॅमेजिंग रिस्क फॅक्टर आहे. आणि अनफॉर्च्युनेटली बीपीच्या बाबतीत लोक खूपच कॅज्युअल असतात. हो, म्हणजे कायम बीपी असा शुगर बीपी गोळी घ्यायची आयुष्यभर आणि मॅनेज करता येतो, तीच माइंडसेट. पण हा माइंडसेट खरोखर घातक आहे. कारण सगळ्यात जास्त स्ट्रोकला आणि हार्ट अटॅकला जबाबदार कोण असेल डायबिटीजपेक्षा? तो आहे बीपी. बीपी लिथल आहे. येस, बीपीला असं म्हणलं जातं की बीपी इज अ फर्स्ट स्टेप ऑफ हार्ट डिसीज. क्रोनिक हार्ट फेल्युअर म्हणजे कॅनडियन क्लासिफिकेशन ऑफ हार्ट फेल्युअरमध्ये फर्स्ट स्टेजमध्ये बीपी येतं. की तुम्हाला बीपी आहे म्हणजे तुम्ही हार्ट फेल्युअरच्या फर्स्ट स्टेजमध्ये पोहोचलेले आहात. पण पेशंटमध्ये बघितलं आपण, त्या पेशंटला काही हार्टचं बीटचं पडलेलं नसतं. कारण त्यांची अशी धारणा असते की आता गोळी खायची आणि आपलं जीवन जगत राहायचं. पण इथे आपल्याला समजून घेतले पाहिजे की दॅट इज अ फर्स्ट स्टेज ऑफ हार्ट डिसीज. तुम्ही तिथे एंट्री केलेली आहे, लवकरात लवकर त्यातून बाहेर पडणं गरजेचं आहे. ओके, म्हणजे पहिला बेसिकली एक फर्स्ट स्ट्राईक आलेला आहे. आत्ता जोपर्यंत स्ट्राईक आहे तेवढ्यात बाहेर पडा, नाहीतर तुम्हाला मोठ्या जेलमध्ये टाकण्यात येणार आहे. हां, अगदी बरोबर असं म्हणू शकतो की हे फर्स्ट स्टेज आहे, त्याला कॉन्शियसली बघा म्हणजे तुम्ही याच्यातून बाहेर पडू शकाल. ओके. पण काय कारणांमुळे बीपी वाढतो, म्हणजे एकतर आपण काही कारणं त्याची स्टेट करू शकतो? येस, नक्की करू शकतो. सगळ्यांना माहिती असलेलं कारण म्हणजे कोणतं? एकतर स्ट्रेस, ज्याच्यापासून आपण कधी पळू शकत नाही. म्हणजे मला जॉबचा स्ट्रेस आहे म्हणून माझं बीपी वाढतंय, तर जॉब सोडू शकतो का? नाही. माझ्या घरचं वातावरण थोडं तणावपूर्ण आहे म्हणून बीपी वाढतंय, तर घरचं वातावरण सोडू शकतो का? नाही.
मी असं म्हणतो की स्ट्रेस जर बीपीचं कारण असेल तर तुम्ही स्ट्रेसला उत्तर काढू शकत नाही, तुम्हाला बदल स्वतःच करायचे. बाहेरची कंडिशन काय तुम्ही बदलणार नाही आहात, तुम्हाला आतली कंडिशन बदलायची. आणि बायको त्रास देते. व्हेरी ट्रू. मी तो विषय काढणार होतो पण आवडेल की नाही माहीत नाही. बिकॉज दिस इज अ व्हेरी कॉमन. बायको नवऱ्याला किंवा नवरा बायकोला. त्या स्त्रीला त्या कुटुंबातले असे बरेच पेशंट येतात आज आमच्याकडे की त्या एका फिमेलला जिचं लग्न होऊन त्या एखाद्या घरी गेली, डिलिव्हरी झाली आणि आता थोडंसं वजन बिजन वाढलेलं आहे आणि बीपीचा त्रास सुरू झाला आहे. या फेजमध्ये तिचे जी मानसिक काय म्हणूया त्याला आघात वेगवेगळे होत असतात, त्याने सुद्धा बीपी वाढत राहतं. पण इथे मी आता मुद्दा काय सांगायचा प्रयत्न करतोय की एक्सटर्नल ॲटमॉस्फिअरमुळे माझं बीपी वाढतं असं जर मी म्हणतोय तर इथे काहीतरी चूक आहे. ॲटमॉस्फिअरमुळे माझं बीपी वाढतंय असं म्हणायच्याऐवजी त्या ॲटमॉस्फिअरशी डील करण्याची माझी क्षमता कमी पडते म्हणून बीपी वाढतं. आणि त्याला मी कंप्लायन्स म्हणतो. कंप्लायन्स म्हणजे काय की माझ्याबरोबर काहीतरी म्हणजे जसं आपण म्हणूया की एक बॉलचा मी कॅच पकडतोय, मस्त कोणीतरी 6 मारला आणि मी त्याचे कॅच पकडतोय, तर मी कधीच माझा हात असा ठेवत नाही ना. मी त्या कॅचच्या डायरेक्शननी त्याच्या एका डायरेक्शननी थोडासा हात मागे आणत तो कॅच पकडतो. हे जे कंप्लाय करणं आहे ना, त्या सिच्युएशनला ॲडजस्ट करणं, त्या सिच्युएशनला ॲडॉप्ट करून त्याच्यानुसार आपल्याला स्वतःला बदलणं, हे जर जमलं तर तुमचं काम सोपं होतं. म्हणजे असं म्हणलं जातं की रस्त्यामध्ये तुमच्या मोठे मोठे जर दगडं आली तर पाण्यासारखे त्याच्यावरून फ्लो आउट व्हा. मग तसं तुमच्याकडे फ्लेक्झिबिलिटी आहे का झुकेगा नाही सालासारखे तुम्ही रिजिड झालेले आहात. म्हणजे तो जो डायलॉग आहे झुकेगा नाही साला, दॅट इज वॉट द ब्लड प्रेशर. की मी झुकणार नाही मानसिकता म्हणजे रिजिडिटी आणि रिजिडिटी म्हणजे प्रेशर. जर तुमच्याकडे इलास्टिसिटी असेल तर तुम्ही फ्लेक्झिबल असाल, तर तुम्ही हे प्रेशर्स तुमच्या शरीरात वाढले तरी तुम्ही ॲडजस्ट करून घ्याल. रक्तवाहिनी कशी असते माहिती आहे, मी दाखवतो तुम्हाला. रक्तवाहिनी म्हणा असा मुवमेंट होते. ब्लडचा बोलस आला, हार्टनी ब्लड पाठवलं की ते त्याला कंप्लाय करतं आणि परत आत म्हणजे रिलॅक्स कॉन्ट्रॅक्ट ब्लड येतं जातं. ते असं तुमच्या घरातल्या पाईपलाईनसारखं नाही आहे की टॅप वॉटर की पाणी कंटिन्युअसली चालू आहे असं नसतं. बोलस बाय बोलस ब्लड येत राहतं. इथे कंप्लायन्स महत्त्वाचं आहे. त्यामुळे स्ट्रेसमुळे तुमचं बीपी वाढतं आहे याचा अर्थ तुम्हाला काय केलं पाहिजे, स्वतःवर काम केलं पाहिजे. कुठलं काम, तर स्वतःच्या शरीरातली इलास्टिसिटी वाढवली पाहिजे, लवचिकता वाढवली पाहिजे. म्हणून मग मी बीपीच्या पेशंटला सगळ्यात पहिले काय सांगतो, बाबा रे सगळ्यात पहिल्यांदा व्यायामाचे जे 5 प्रकार आहेत, आपण म्हणूया त्याला कार्डिओ म्हणू, त्याच्यामध्ये एरोबिक एक्सरसाइजेस सगळे, त्यानंतर वेट ट्रेनिंग, स्ट्रेचिंग, बॅलन्सिंग आणि रेस्पिरेटरी. त्यातले सगळ्यात पहिल्यांदा फ्लेक्झिबिलिटीचे व्यायाम सुरू कर. ज्या फ्लेक्झिबिलिटीने तुझ्या शरीरामध्ये लवचिकता येईल आणि लवचिकता आली की आपोआप बीपी कमी होईल. आणि खूप छान बीपी कमी होतं ज्यावेळी तुम्ही फ्लेक्झिबिलिटीचे व्यायाम करता. सो लवचिकता वाढवणं हे मला वाटतं स्ट्रेसला एलिमिनेट करायचं पहिली स्टेज आहे. दुसरा फॅक्टर असतो तुमच्या डाएटमधून. ओके. कारण तुम्ही ज्या वेळी जेवण जेवता आणि जेवण जेवल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणावर सॉल्ट तुमच्या शरीरात जातं त्यावेळी ते सॉल्ट वॉटर रिटेन करून ठेवतं. कसं काय की मी मीठ खाल्लं भरपूर, आता मीठ कोणी असंच तर खात नाही ना की 4 चमचे उठून मीठ खाल्लं असं तर कोणी असं होत नाही. मग मीठ जातो कुठून एक्स्ट्रा शरीरात, तर तुम्ही जे पॅक फूड खाता त्याच्यात सोडा बाय कार्ब असतो. तुम्ही जर सोडा खाल्ला असेल तर सोड्याची चव काही खारट नसते. मग खारट नसते त्यामुळे तुम्ही खाताय मीठ पण तुम्हाला कळतच नाही आहे. सोडियम मोठ्या प्रमाणावर आत जातं आहे आणि मोठ्या प्रमाणावर आत गेलेलं सोडियम तुमच्या शरीरात पाणी साठवून ठेवतं आहे आणि त्याने बीपी वाढतं आहे. हे पेशंटला कळतच नाही. त्यामुळे डाएट हा त्यातला एक मोठा की प्लेयर आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ओबेसिटी किंवा वजन. आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की ज्यावेळी वजन वाढतं त्याचा आणि बीपीचा काही संबंध आहे का, तर बऱ्याच पेशंटना असं वाटतं की बीपीचा आणि वजनाचा काय संबंध, ते तर गोळ्यांनी कमी होतं आणि वजनाचा बीपीचा संबंध असं कधी ऐकलेलं पण नाही. बारीक माणसांना पण बीपी असतोच, त्यामुळे असं कधी कोणी ऐकलेलं नाही. हे लक्षात ठेवलं पाहिजे की वजन जेवढं वाढेल तुमचं तेवढं तुमच्या हार्टला ॲडिशनल ब्लड सगळ्या शरीराला पोचवायला लागेल. म्हणजे असं धरून चला की हे हार्ट आहे आणि या हार्टला 60 ते 70 किलोसाठी रक्त पोचवायचं होतं, म्हणून ते एक्सप्रेशरनी ब्लड पाठवायचं आणि ते 70 किलोपर्यंत पोचायचं. बरोबर. आता वजन झालं आहे 90 किलो. आता हार्टला ॲडिशनल 20 kgला ब्लड पोचवायचं आहे, म्हणजे किती प्रेशरनी ब्लड पाठवायला लागेल. तर प्रेशर्स तुमचे वाढणार आहेत. वजन जसं वाढेल तसं हार्टला हायर प्रेशरनी ब्लड सगळ्या शरीराकडे पोचवायला लागेल. म्हणून वजनाचा आणि ब्लड प्रेशरचा खूप जवळचा संबंध आहे. तुम्ही तुमचं वजन 1-1 किलो कमी करायला घ्या, तुमचं बीपीसुद्धा स्टेप बाय स्टेप कमी व्हायला लागतं. माधवबागमध्ये आम्ही बऱ्याच पेशंट्समध्ये ज्यावेळी सांगतो त्यांना की तुमचं ब्लड प्रेशर पूर्ण बरं करायचं असेल तर तुम्हाला डाएट किट करायला लागेल.
पेशंटच्या मनावर प्रश्न असतात की डाएट किट कशाला करायचं, मी तर कधी ऐकलं नाही आहे की जेवणातून बीपी होतं म्हणून. पण ज्यावेळी तो पेशंट डाएट किट फॉलो करतो, त्याचं 4 ते 6 किलो वजन कमी होतं, त्यावेळी त्याला कळतं की कुठलीही गोळी न खाता तर माझं बीपी नॉर्मल राहायला लागलंय. म्हणजे पूर्वी जे गोळ्या खाऊन सुद्धा बीपी वाढलेलं असायचं, ते आता गोळ्या बंद करून पूर्णपणे बीपी नॉर्मल होतं. आणि हे का? कारण त्याच्या शरीरात अतिरिक्त आपण चरबी कमी केलेली आहे आणि त्याचा परिणाम म्हणून हार्टवरचा स्ट्रेस कमी झाला. लक्षात घ्या की वाढलेल्या वजनाचा डायरेक्ट परिणाम हार्टवरती होतो. वजन वाढलं, हार्टला जास्त काम करायलाच लागणार. कारण असं नाही आहे की वजन वाढलंय म्हणजे कुठेतरी स्टोअर हाऊसेसमध्ये मी माझी स्विस बँकेत पैसे नेऊन ठेवलेत, तसं नाही आहे ते. माझ्या शरीरात जेव्हा मी चरबी कॅरी करतो ना, तर चरबी ही लाईव्ह ऑर्गन आहे. तो जिवंत एक शरीरातला पार्ट आहे की ज्याला पोसायला लागतं. म्हणजे माझ्या शरीरात जी काही 5-6 किलो चरबी एक्स्ट्रा आहे, त्या चरबीला मला ब्लड सप्लाय द्यायला लागतो आणि ते ब्लड सप्लाय देताना हार्टवरती ताण येतो. आणि म्हणून बी पी वाढण्याचं अजून एक महत्त्वाचं कारण आपलं वाढलेलं वजन. जेवणामध्ये मीठ खाणं किंवा पॅक फूड खाणं हे त्यातलं अतिशय महत्त्वाचं, वाढलेलं वजन त्यातलं महत्त्वाचं. आणि स्ट्रेस ऑब्व्हियसली आहे, पण मी परत हे सांगतो की स्ट्रेस, बाहेरचे ॲटमॉस्फिअरिक स्ट्रेस याच्यापेक्षा जास्त इम्पॉर्टंट आहे की हाऊ यू डील विथ दॅट स्ट्रेस. ते डिसाईड करतं की तुमचं बीपी वाढणार आहे की नाही वाढणार आहे. म्हणजे ऑल द टाईम इट इज इम्पॉर्टंट की हाऊ यू हँडल दॅट प्रेशर. तुम्ही जर व्यवस्थित हँडल करायला शिकलात, तुम्ही स्वतःमध्ये ती फ्लेक्झिबिलिटी आणली, तुम्ही स्वतःमध्ये तो हॅपीनेस आणला, तर आपोआप तुमचं बीपी नॉर्मल राहायला लागतं. या 3 गोष्टींची काळजी घेतली तर बीपी होऊच शकत नाही. पण अनफॉर्च्युनेटली पीपल आर नॉट कॉन्शियस अबाउट इट, की ते बीपी वाढताना त्याच्या गोष्टींचा विचार करत नाहीत. आणि बऱ्याचशा लोकांची ही धारणा असते की मी गोळी खातली की मी इन्शुरन्स झाला माझा, की आय एम सेक्युअर्ड. पण सर त्या पद्धतीनेच कम्युनिकेट केलं गेलेलं ना, की आम्हाला सांगितलं की बाबा बेसिक एक गोळी घेतली की तुम्ही विषय ओके. काय फार त्याची ट्रीटमेंट असं आयडियली हा मोठा रोग नाहीच आहे ना. हां, ही गोष्ट खूप घातक आहे. म्हणजे आज आपल्या समाजामध्ये भारतीय समाज, आपण सगळे मानतो ना की भारतीय समाज हा पाश्चात्य देशांची बाजारपेठ आहे फक्त. की भारतीय समाजाचा वापर कशासाठी करायचा, की हा एक बाजारपेठ आहे आपले प्रोडक्ट्स विकण्यासाठी. मग एज्युकेट केल्यानंतर लोक, तुम्ही कन्फ्यूज केलं तर प्रोडक्ट घेतील, एज्युकेट केलं तर काम सोपं होणार नाही. सो व्हॉट दे हॅव डन, त्यांनी एज्युकेट करून ठेवलं एवढ्याच लेवलपर्यंत की बीपी वाढलं की गोळ्या खायच्या असतात. ह्याच्या पुढचं बीपी का वाढतं आहे, कशामुळे वाढतं आहे, आतल्या कोणते कोणते घटक त्यासाठी जबाबदार आहेत, जीवनशैलीचा काय संबंध आहे, आणि या गोळ्या खाऊन तुम्हाला परमनंट उत्तर मिळत नाही आहे हेही लोकांना कळत नाही. सर म्हणजे बीपी फक्त इंडिकेटर आहे का? ऑब्व्हियसली बीपी एक प्रायमरी, फक्त एक काय म्हणूया त्याला, मॅनिफेस्टेशन आहे फक्त, की बाबा हे घडतंय. म्हणजे जसं बॅक्टेरियाचं इन्फेक्शन झाल्यानंतर फीवर हे एक इंडिकेटर आहे, तसं बीपी इंडिकेटर आहे. आतमध्ये वेगळ्या घटना घडत आहेत, याच्या बाबतीत तुम्ही विचारच करत नाही आहात. फॉर एक्झाम्पल, मी ज्यावेळी स्ट्रेसमध्ये जातो माझ्या जीवनातल्या वेगवेगळ्या इमोशनल फ्लक्च्युएशन्समुळे, मग ती द्वेष भावना असेल, मग ती ईर्ष्या असेल कोणाबद्दलची तरी, कोणाचं तरी चांगलं झालं की तरी पोट दुखतं, कोणाबद्दल तरी प्रचंड राग असतो, या सगळ्या भावनांमुळे, किंवा भय असेल किंवा शोक असेल, या सगळ्या इमोशनल फ्लक्च्युएशन्समुळे, ज्याला आपण पूर्वापारपासून षड्रिपू म्हणत गेलो आहे, या सगळ्या गोष्टींमुळे माझ्या ब्रेनमध्ये एक प्रकारचा स्ट्रेस निर्माण झाला. त्या स्ट्रेसनी काय केलं तर शरीराला असं वातावरण निर्माण करून दिलं की काहीतरी मोठा प्रॉब्लेम आहे. आणि ज्यावेळी माझ्या शरीरामध्ये हा मेसेज ॲक्टिवेट होतो की काहीतरी मोठा प्रॉब्लेम आहे, त्यावेळी शरीराला एकच मेसेज माहिती आहे की फाईट ऑर फ्लाईट. म्हणजे काय, की प्रॉब्लेम आहे, त्याच्याशी लढा नाही तर पळा. आता लढा आणि पळा या दोन्ही गोष्टींमध्ये ब्लड सप्लाय वाढवायला लागतो शरीराला. म्हणजे आपण शेवटी आदिमानवच आहोत आत्तासुद्धा, त्याचीच सिस्टीम आपल्याकडे आहेत. त्या आदिमानवाच्या जीवनात ज्यावेळी वाघ यायचा त्यावेळी काय व्हायचं, तो एकतर पळायचा किंवा त्याला मारायचा. मग तेच आपल्या बाबतीत घडतं. ज्यावेळी आपण स्ट्रेसमध्ये जातो आपलं बीपी फर्स्ट ऑफ ऑल वाढवलं जातं. मग हे जे बीपी वाढवलं जातं त्याचा स्ट्रेसशी संबंध आपण लावतो की स्ट्रेसमुळे माझं बीपी वाढते. बट हाऊ यू ॲडजस्ट विथ दॅट स्ट्रेस, तुम्ही तुमचा माइंडसेट कसा प्रगल्भ करताय की जेणेकरून तुम्ही त्या स्ट्रेसमधून बाहेर येऊ शकाल, याचा प्लॅनिंग जर आपण व्यवस्थित केलं तर आय गेस मग आपण त्या बीपीच्या प्रॉब्लेममधून एक्झॅक्टली बाहेर पडू शकतो. वी नीड टू अंडरस्टँड इट. सॉरी, म्हणजे बॉस जेव्हा चढायला लागतो आणि तुमचं असं असं पूर्ण रक्त खवळतं तेव्हा ती तर एक विचित्र गोष्ट आहे. बघा, मी माझ्या पेशंटला सांगत असतो की ज्यावेळी एखादा 2 डॉगी एकमेकांशी भांडत असतात, त्यांना एकमेकांचा राग आला की ते काय करतात, ते काही बोलत नाही एकमेकांशी, भांडायला लागतात डायरेक्ट, फुल टू एनर्जी लावतात. काय होतं, हार्ट रेट वाढतो, बीपी वाढतं, ब्लड सगळ्या शरीरापर्यंत पोचतं, शरीरापर्यंत पोचलेलं ब्लड वापरलं जातं, ते कुत्रे एकमेकांशी मस्त मारामाऱ्या करतात आणि मारामाऱ्या झाल्या की ते शांत बसून राहतात, काही करत नाही, ते डोकं शांत झालं. आता या सीनमध्ये मनुष्य आहे,
की ज्याच्या कोणाशी तरी काहीतरी युद्ध झालं, कोणाच्या तरी अपोजिट थॉट्स आहेत, किंवा बॉस ज्युनियरला रागवतोय, किंवा सासू सुनेशी भांडती आहे. या सगळ्यामध्ये आपण मारामाऱ्या करतो का? नाही. आपण इव्हॉल्व्ड स्पेसीज आहोत. आपण फक्त मानसिक राग रिटेन करून ठेवतो. या स्थितीमध्ये होतं काय की हार्ट रेट तर वाढला, BP तर वाढलं, पण ॲक्टिव्हिटी काही झाली नाही. मी हे रिझन आहे का की शांत माणसांमध्ये बीपी, म्हणजे जनरली असं म्हणतात हा माणूस तर शांत होता, ह्याचं कसलं बीपी हाय आलं एवढं. अतिशय खरी गोष्ट आहे की तुम्ही ज्यावेळी तुमच्या मनात ते आवेग निर्माण होतात आणि त्याचं तुम्ही धारण करता, त्यावेळी तुम्ही ॲक्च्युली आतल्या प्रेशर्सला आतमध्येच ठेवत असता. आणि आतल्या प्रेशर्सला आतमध्ये ठेवायला लागलात की त्याचे विपरीत परिणाम तुमच्या रक्तवाहिन्यांवर होतात, आणि त्या रक्तवाहिन्यांना डॅमेज जायला सुरुवात झाली की झाले, तुम्ही हळूहळू ब्लड प्रेशरचे पेशंट होतात. त्यामुळे काळजी घेतली पाहिजे की आपल्या शरीरात असे आवेग निर्माणच नाही व्हायला पाहिजे. आणि जर निर्माण होत असतील तर दररोज सकाळी उठून व्यायाम करा, म्हणजे ते सगळे जे काही हार्मोन्स निर्माण झालेत मारामारीचे, ते सगळे वापरले जातील, ते चॅनलाइज होतील. म्हणजे तुम्ही एक प्रकारचा असा कुकरला सेफ्टी वॉल्व असतो, तशा प्रकारचा तो वॉल्व आहे तुमच्या सकाळचा एक्सरसाइज. की कोणाबद्दल तरी प्रचंड राग आलाय, ठीक आहे, बाहेर ये आणि मस्त चालून ये. चालून आला की तो घाम भीम निघेल बाहेर, ॲड्रेनालिन बाहेर जाईल, सगळे कॅटेकोलामाइन बाहेर गेले की तुमच्या बॉडीचं डॅमेजिंग प्रक्रिया सगळी थांबली. पण तसं न करता तुम्ही AC मध्ये बसलेला आहात आणि शांतपणे फक्त विचार करताय, हार्ट अटॅकच्या तुम्ही खूप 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 जवळ जाता. सो कधीही चिडलात, रागावलात, दुःखी झालात, कुठल्याही स्ट्रेसफुल कंडिशनमध्ये गेलात, सरळ बाहेर पडायचं, 2-3 किलोमीटर चालून यायचं, तुमचे सगळे स्ट्रेसर्स नलिफाय होतात. सो हे अतिशय महत्त्वाची की आहे, ती वापरली गेली पाहिजे. हे खूप महत्वाचं आहे. मला आता खूपच गोष्टी जाणवतात. म्हणजे मी प्रयत्न करतो की शांत काही बोलायचं नाही, आणि मला लक्षात आलं की हे जास्त उलट मी म्हणजे प्रेशर कुकर बॉम्ब दाबून ठेवलाय आपण तो. म्हणजे ते सप्रेस करून आणखीन जास्त त्रास होणार आहे. पण BP वाढला तर आणखीन काय काय तुमच्या बॉडीवरती कॉम्प्लिकेशन्स तयार होऊ शकतात? BP वाढलं ना की सगळ्यात पहिलं जसं मी सांगितलं की BP वाढल्यानंतर तुमच्या रक्तवाहिन्या पहिले अडकायला लागतात. बरोबर. मला BP समजा एक तरुण व्यक्ती आहे, त्याचा BP 120-80 आहे. त्याच्या घरामध्ये स्ट्रेस आला, जसं मगाशी सांगितलं की बायको त्याला काहीतरी बोलायला लागली, सून काहीतरी, सासू काहीतरी चालू आहे, बॉस काहीतरी, मनाच्या विपरीत घडत असतं प्रत्येकाच्या जीवनात. आता हे कंटिन्युअसली घडतं आहे. एका दिवसाच्या स्ट्रेसनी कधीच प्रॉब्लेम मोठा येत नाही. बट इफ दॅट सेम क्वेश्चन कम्स ऑन रिपीटिंग, सारखा परत येत राहिला की त्याच्यातून तुमच्या शरीरामध्ये स्ट्रेस बिल्टअप होत जातो. आणि मग आता काय होतं आहे की माझ्या शरीरातलं BP 120/80 ऐवजी 170/80 आहे. जास्त ब्लड बाहेर येतं आहे, स्ट्रेस येतो आहे, ब्लड बाहेर येतं. पण काम काही नाही होतं, मी व्यायाम काहीच नाही करते, घरीच बसून आहे. मग होतं काय, रक्तवाहिन्या डॅमेज होतात. रक्तवाहिन्या डॅमेज झाल्या की रक्तवाहिन्या हळूहळू कॅल्सिफाईड व्हायला लागतात. नियम आहे बघा निसर्गाचा की सारखं कोणी दाबत राहिलं तुम्ही काय करणार, हळूहळू तुम्ही अपोज करणार. कुठलीही गोष्ट ज्यावेळी ओव्हर प्रेस होते त्यावेळी ती रिबाउंड होत असते. सेम वे रक्तवाहिन्या सारख्या प्रेस झाल्या तर त्या रक्तवाहिन्या हळूहळू कडक व्हायला लागतात, त्या स्वतःमध्ये कॅल्शियम साठवायला लागतात. आपण म्हणतो ना की त्याच्या रक्तवाहिन्या कडक झाल्या आहेत, कॅल्शियम साठवायला लागले आहेत. हे का? कारण त्या रक्तवाहिन्यावरती सारखा अत्याचार झाला. आता अत्याचार झाल्यानंतर त्या व्यक्तीने कॅल्शियम साठवायला सुरुवात केली. सेम तुम्ही व्हिज्युअलाइज करा की नक्षलवादी एक कोणतरी मुलगी आहे जी 6वी-7वी मध्ये होती, तिच्यावर काहीतरी वाईट कृत्य झालं आणि त्यांनी बंदूक घेतली हातामध्ये. सेम इथे आहे की रक्तवाहिनी, नाजूक एक रक्तवाहिनी होती, तिच्यावरती सारखं प्रेशर येत गेलं, आता ती आतमधून कॅल्सिफाईड झाली, कडक झाली. आता ही जशी कडक होते तसं हार्टला उलटं प्रेशर यायला लागतं. हार्टला उलटं प्रेशर आलं की हार्टमध्ये हायपरट्रॉफी, हार्टच्या मसल जाड होतात. आता हार्टच्या मसल जाड होणं हे चांगलं का वाईट? काय वाटतं तुम्हाला? वाईट. फ्लेक्झिबिलिटी कमी होते. परफेक्ट. जसं तुमच्या शरीराच्या मसल्सचा मास वाढतो अननेसेसरी, तसं एका हार्टची फ्लेक्झिबिलिटी ड्रॉप होते. फ्लेक्झिबिलिटी ड्रॉप झाली की आतला ब्लड सप्लाय पण अफेक्ट व्हायला लागतो. ब्लड सप्लाय अफेक्ट झाला, फ्लेक्झिबिलिटी कमी झाली, कधीही हार्टचा प्रॉब्लेम त्या पेशंटला येऊ शकतो. सो दिस इज द एक कॅस्केड आहे. आणि त्या कॅस्केडला ब्रेक करायच्या ऐवजी फक्त तुम्ही गोळ्या खाऊन सेटल करत राहिलात तर दॅट इज गोइंग टू तुम्हाला त्या क्रिटिकल कंडिशनमध्ये अजून पुढे हळूहळू म्हणजे लपून छपून तुम्ही क्रिटिकल कंडिशनकडे जा. तुम्हाला ॲपिअरंटली वाटेल की माझे रिपोर्ट नॉर्मल आहेत, पण आतमध्ये तुम्ही मार्चिंग करत आहात टुवर्ड्स तुमच्या हार्ट डिसीजकडे, क्रिटिकल हार्ट डिसीजकडे. बापरे. मला अजून एक असं विचारायचं होतं की आता BP तर तुम्हाला काय स्वतःचा चेक करता येतं, तुम्हाला डॉक्टरकडे जायचं, ते पंपाला मशीन लावायचं असतं आणि मग करतात. तसं BP तुमचं स्वतःच वाढलंय हे तुम्हाला कसं कळतं? म्हणजे तुम्हाला त्याचं काही इंडिकेटर्स असतात का की त्याच्यावरनं तुम्हाला कळतं की आता BP वाढलंय आणि मग कदाचित शांत होण्याची गरज आहे? नक्की कळतं. ज्यावेळी तुम्हाला ना हेवीनेस वाटायला लागेल ना शरीरामध्ये, शरीराच्या अप्पर पार्टमध्ये बेसिकली ओके,
चेस्ट रिजन असेल, हेड रिजन असेल, डोळे असतील, या ठिकाणी हेवीनेस यायला लागला की समजा की ब्लड प्रेशर आतला वाढतंय. ओके. तुमचा वरचा पार्ट ना एकदम ईजमध्ये पाहिजे. ज्यावेळी तो हेवी व्हायला लागेल ना त्यावेळी समजा की तुमचं बीपी वाढतंय. ओके. मग श्वास घ्यायला पण थोडा त्रास होतो, छातीतली धडधडसुद्धा कधीतरी अचानक ॲबनॉर्मल व्हायला लागते, डोकं दुखायला लागतं. हे सगळी लक्षणं बीपी वाढल्याचे इंडिकेटर आहेत. ओके. आणि ओके. ते असं झालं लक्षण की टाइमपास करू नका, इमिजिएटली डॉक्टरांकडे जा, बीपी चेक करा. लुक, होतं कसं, आपण म्हणतो बघा त्याच्या नाकातून रक्त आलं. हो. साधं आहे ना की बीपी वाढलं आणि नाकातून रक्त आलं. त्याच्या आधी काय झालं होतं, इकडच्या वेसल फुगल्या होत्या, हेवी झाल्या होत्या. नंतर ते प्रेशर सहन नाही झालं म्हणून त्यांनी लीक करून टाकलं, सगळं रक्त बाहेर गेलं. प्रेशर्स त्याच्यानंतर नॉर्मल होतात, म्हणजे नाकातून रक्त बाहेर गेल्यानंतर प्रेशर नॉर्मल होतं परत. हो. आता हे नाकातून रक्त होतं, ठीक आहे, ते ओपनिंग होतं त्यामुळे नाकातून रक्त बाहेर गेलं. ब्रेनमधली लीक झाली तर रक्त कुठे जाईल? हो. त्याची गाठ मेंदूत राहते. बरं, मेंदूमध्ये जागा कमी आहे, ते नरिमन पॉईंट आहे मेंदू म्हणजे. पण त्यात म्हणजे त्याला स्पेस ऑक्युपाईंग लिजन म्हणतात की मेंदूच्या आतमध्ये जागा, क्रेनियम पॅक आहे ना ती, त्याच्यात काही जागा नाही आहे. मग त्या जागेत जर ब्लड क्लॉट झाला तर तो बाकीच्या सगळ्या ब्रेन टिश्यूला डॅमेज करतो. सो अल्टिमेटली की आपल्याला कॉन्सिक्वन्सेस, म्हणजे जर हायपर टेन्शनचे कॉन्सिक्वन्सेस, तर हे सगळे लक्षणं दिसतात. आणि शरीरावरचे लक्षणांमध्ये हेवीनेस, हेडेक, श्वास घ्यायला त्रास होणं, छातीत धडधडणं, एक प्रकारचं अनइझीनेस फील होणं, हे सगळे लक्षणं दाखवतात की ब्लड प्रेशरचा तुम्हाला ॲक्यूट त्रास होतोय. तुम्ही पटकन बीपी चेक करून आवश्यक त्या उपाययोजना केल्या पाहिजे. ओके. आवश्यक तो उपाययोजना म्हणजे काय? मग आता समजा जर मला जाणवतंय की माझं डोकं जड झालंय, मला श्वास धडधडतोय मला, किंवा वरचा पार्ट हेवी झालाय असं वाटतं, असा हेवी बीपी आहे आता असं वाटतंय, हाय झालाय, तर काय केलं पाहिजे? त्या सगळ्यात पहिले पॉईंटला? बीपी चेक केलं पाहिजे. ओके. तुमचं बीपी चेक केलं तुम्ही की त्याच्या पुढे काही मॅन्युअर्स आहेत की जे तुमचं बीपी कमी करायला मदत करतात. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही बीपी वाढल्यानंतर कुठलंही अन्न किंवा कोल्ड्रिंक किंवा काहीतरी लिंबू सरबत वगैरे काहीही घेऊ नका. आतले प्रेशर्स पहिले कमी होऊ द्या. त्यामुळे त्यावेळी तुम्ही उपाशी पोटी राहिलात त्या दिवसासाठी किंवा त्या एका अन्नकालासाठी तरी तुम्हाला बेनिफिट होईल. दुसरं काम काय करता येतं, बीपी ज्यावेळी तुमचं वाढतं त्यावेळी तुम्ही चेहऱ्यावरती पाणी मारा. हा एक छोटासा रिफ्लॅक्स आहे की चेहऱ्यावर पाणी मारलं की वेगस नर्व स्टिम्युलेट होते आणि ती तुमचं बीपी कमी करायला मदत करते. अतिशय सोपा आणि साधा रिफ्लॅक्स आहे. चेहऱ्यावर पाणी मारा, बीपी कमी होतं. दुसरं, मी जसं सांगत होतो, मी जर चालायला गेलो तर काय होतं, वॉक करायला गेलो तर बीपी वाढतं का कमी होतं? आयडियली वाढतं. आयडियली वाढतं. आता समजा माझं ऑलरेडी बीपी वाढलेलं आहे आणि मी चालतोय, आता काय होईल, चालत असताना शरीरामध्ये बीपी कमी करणाऱ्या सगळ्या सिस्टीम ॲक्टिवेट होतात. चालत असताना शरीरामध्ये, म्हणजे तुम्ही बघितलं तर चालताना काय काय घडतं, दम लागतो, घाम येतो, बरोबर, घामातून पाणी बाहेर जातं, सॉल्ट बाहेर जातं, चरबी बाहेर जाते. इन शॉर्ट काय होतं, बीपी तुमचं कमी होतं. चालताना कार्बन डायऑक्साईड शरीरात तयार होतो आणि कार्बन डायऑक्साईड स्वतः रक्तवाहिन्यांना डायलेट करून सोडतो. म्हणजे कार्बन डायऑक्साईडमुळे रक्तवाहिन्या डायलेट होतात. तुम्ही व्यायाम केल्यानंतर तुमचा हात थोडासा असा फुगलेला दिसतो. का दिसतो फुगलेला? ब्लड व्हेसल सगळ्या मस्तपैकी डायलेट झालेल्या असतात. त्यामुळे त्यांनी बीपीला ॲब्झॉर्ब किंवा काय म्हणूया त्याला कंप्लाय केलेलं असतं आणि कंप्लाय केलेलं असल्या कारणाने बीपी चालल्यानंतर कमी होतं, डायस्टॉलिक पण आणि सिस्टॉलिक पण. ज्यावेळी तुम्हाला हेवीनेस जाणवतोय, आपण काय करतो, हेवीनेस जाणवायला लागला किंवा असे काहीतरी सिम्पटम्स दिसले की आपण घरी बसून राहतो, झोपून राहतो. ब्लँकेट घेतलं की चादर घेतली आणि AC लावलाय आणि झोपून राहिलाय. आतमध्ये कंजेशन अजून वाढणार. बेटर यू गो फॉर सम ॲक्टिव्हिटी. तुम्ही थोडंसं वॉक करून या. तुम्ही बघितलं असेल बरेचसे पेशंट, म्हणजे हे का सांगतोय मी की हे एक साधं नैसर्गिक रिस्पॉन्स आहे की तुम्हाला शरीरात हेवीनेस वाटतोय, हेवीनेसच्या अगेन्स्ट कुठली गोष्ट आहे, मुवमेंट. सो गो फॉर ॲक्टिव्हिटी. तुम्ही बरेचसे पेशंट असे बघितले असतील की ज्यांना हार्टचा त्रास सुरू झाल्यानंतर त्यांनी सांगितलं, डॉक्टरांना काय सांगतात की डॉक्टर थोडंसं छातीत दुखायला लागलं होतं, गॅसेस जमले होते, मग मी घरच्या घरी चाललो आणि चालल्यानंतर गॅस पास झाला आणि मग मला बरं वाटलं, मग मी आत्ता आज सकाळी आलो आहे. काल रात्री झालं होतं पण मी आज सकाळी आलो. डॉक्टर सांगतात ते काल रात्री जे झालं होतं ते हार्ट अटॅक होता. आता सिक्वेन्सचा विचार करा. त्याला रात्री काहीतरी हार्टचा प्रॉब्लेम झाला आणि त्यांनी सांगितलं काय डॉक्टरांना, काय केल्याने बरं वाटलं, मला थोडं चाललो इकडे तिकडे, गॅस पास झाला आणि बरं वाटलं. दिस इज वॉट द इम्पॉर्टन्स ऑफ एक्सरसाइज. की तुमच्या शरीरात हेवीनेस आलाय, थोडासा वॉक करा, नंतर बीपी परत चेक करा, तुम्हाला ते बीपी कमी झालेलं मिळेल. चेहऱ्यावर पाणी मारा, स्ट्रेस लेवल्स ड्रॉप होतील, स्ट्रेस लेवल ड्रॉप झाल्या बीपी कमी होईल. सो ह्या पद्धतीने सुद्धा तुम्ही तुमचं बीपी कंट्रोल करू शकता. प्रत्येक वेळी गोळ्यांच्याच मागे धावायची गरज नाही. सो ह्या केसमध्ये समटाईम्स जर तुम्हाला हार्ट अटॅक सारखी सिच्युएशन आली असेल तर तेव्हा चालणं रिकमेंडेड आहे का? कारण जनरली लोक, डॉक्टर्स म्हणतात ना की चालू नका तुम्ही लगेच स्ट्रेचरवरती, कारण का तुम्ही ऑलरेडी प्रेशर आलेलं आहे शरीरावरती, अजून प्रेशर नाही का वाढणार? हे कधी
राईट. हार्ट अटॅकची कंडिशन आणि बीपी वाढली कंडिशन या दोन वेगवेगळ्या आहेत. हार्ट अटॅकमध्ये तुम्हाला लक्षणं काय जाणवतात? ॲक्च्युअल छातीत दुखायला लागलं, हे एक मेजर लक्षण आहे. मग ह्या ठिकाणी तुम्ही ते नाही केलं पाहिजे. पण ज्यावेळी तुम्हाला कंजेशनचं फील येतं की माझ्या शरीरात जडपणा आलेला आहे, म्हणून मी परत परत सांगतो की ते जे कंजेशनचं फील आहे ना, त्या कंजेशनच्या फीलसाठी वॉक इसेन्शियल आहे. हार्ट अटॅकचं लक्षण म्हणजे काय? तर छातीत दुखतं आहे. आणि लक्षात ठेवा की हार्ट अटॅकमध्ये नाही बऱ्यापैकी कळतं की हे हार्टचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे आपण म्हणतो की बऱ्याच लोकांना कळत नाही, पण मेजॉरिटी ऑफ पेशंट्स हू गेट अ हार्ट अटॅक त्यांना हे सेन्स होतं की ही कंप्लेंट माझी नेहमीची कंप्लेंट, दिस इज समथिंग ॲबनॉर्मल. आणि ज्यावेळी तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला असं काहीतरी ॲबनॉर्मल कंप्लेंट जाणवायला लागते या चेस्ट रिजनमध्ये, त्यावेळी पहिल्यांदा जाऊन मी जसं म्हणलो बीपी चेक केलं, ECG पण काढला पाहिजे जर चेस्ट पेन असेल तर. सो दिस इज द डिफरन्स. पण आता आपण हे पण पाहू शकतो की बीपी वाढतं आहे आणि मला बीपी वाढलेलं मिळालं आहे फक्त, ठीक आहे, आणि मी थोडीशी ॲक्टिव्हिटी केल्यानंतर मला बीपी कमी झालेलं मिळालं, याचा अर्थ मला हार्ट अटॅक नाही आहे. आर यू गेटिंग मी? समजा मी थोडीशी ॲक्टिव्हिटी केली आणि त्रास वाढला तर काय करायचं? डॉक्टरकडे जायचं. तर मग पळा पटकन ECG काढा, हार्ट अटॅकचे चान्सेस जास्त आहेत. इज इट क्लिअर? डोंट निग्लेक्ट दोज कंप्लेंट्स ॲट होम. बरोबर. मग तिथे तुम्ही जाऊन पटापट ECG काढा आणि पुढच्या ट्रीटमेंटला लागा. दिस इज व्हॉट इज इंडिकेटेड. ओके ओके. सर, हाय बी पीबद्दल बोलतोय आपण मगाचपासून. हां, एक लो बी पी पण असतं, तर त्या लो बी पीबद्दल पण आपण समजू, कारण बऱ्याच जणांना लो बी पीचा पण त्रास होतो. लो बीपी. आता ज्यावेळी बीपी कमी होतं, ठीक आहे, ते लो बीपी 90/60च्या खाली गेलं समजा बीपी, तर आपण त्याला लो बीपी म्हणूया. हे कोणामध्ये घडतं? जर का एखाद्या पेशंटचं हार्टचं पंपिंग पॉवर एकदम कमी झालेलं आहे किंवा एखाद्याच्या शरीरामध्ये वॉटरच खूप कमी झालं आहे, डिहायड्रेट झाला आहे, वॉमिटिंग झालं आहे, लूज मोशन झालं आहे, हिमोरेज झाला आहे, अशांमध्ये बीपी कमी होतं. ओके ओके. याला कारण असतं, जसं मी म्हणलो की लूज मोशन, हे तर कळेल ना की लूज मोशन झालं आहे आणि आता बीपी कमी, हे तर कंडिशन आयडेंटिफाईड आहे की त्याच्यामुळे झालं आहे. वॉमिटिंग झालं आहे, उलटी झाली आहे म्हणून बीपी कमी झालं आहे, दिस इज ऑल्सो आयडेंटिफाईड. तिसरं मी म्हणालो मी हार्टचं पंपिंग पॉवर कमी झालं. हार्टचं पंपिंग पॉवर कमी झालं आहे आणि बीपी कमी झालं आहे हेही कळतं, कारण तुम्हाला पंपिंग पॉवर कमी झालं इकोवरती कळत असतं. दुसरं, तुम्हाला ज्यावेळी पंपिंग कमी होते काही एका दिवसात होत नाही, इट इज अ क्रोनिक स्टेज. आणि पंपिंग कमी झाल्यानंतर त्या माणसाला चालल्यावर दम लागणं, पायावरती सूज येणं, हे सगळे लक्षणं जाणवतात. त्यामुळे या तिन्ही गोष्टी तुम्हाला आयडेंटिफाय होतात की दीज आर हॅव्हिंग सम एव्हिडन्सेस, आणि काही त्याला एक फॅक्टर्स आहेत की जे याला कॉन्ट्रीब्यूट करतात लो बी पीला. असं काही नाही आहे, तरीसुद्धा माझं बीपी 90/60 आहे आणि मला चालताना बिलताना काही त्रासबीस पण होत नाही, तर मग त्या लो बी पीकडे काही बघायची गरज नाही. नाही गरज. म्हणजे लो बी पी आहे आणि तुम्हाला ना चक्कर येते, ना दम लागतोय, ना धाप लागते, काही त्याच्याकडे बघायचं गरज नाही. नॉर्मल येते, एन्जॉय इट. हे पेशंट मी बघितलेत काही की ज्यांना बीपी 90/60 डॉक्टरने सांगितलं की ते मीठ खायला सुरुवात करतात. नथिंग रिक्वायर्ड. बीपी कमी आहे आणि तुम्ही धाव पळू शकताय, अशी जर सिच्युएशन असेल तर तुम्हाला कुठल्याही बीपीच्या किंवा बीपी वाढवण्याचे उद्योग करायची गरज नाही आहे. जे आहे ते नॉर्मल आहे तुमच्यासाठी, त्याच्याबरोबर एन्जॉय करा. पण जर का तुमचं पंपिंग पॉवर कमी आहे तर तुम्हाला ट्रीटमेंट घ्यायला हवी ज्याच्यातून पंपिंग पॉवर वाढेल. मग त्यासाठी माधवबागमध्ये आम्ही पंचकर्म चिकित्सा करतो, डाएट करतो, मेडिसिन्स देतो आणि त्यांनी इफेक्टिव्हली 3 महिन्याच्या पिरियडमध्येच साधारण 7 ते 10% इजेक्शन फ्रॅक्शन इम्प्रूव्ह होतं. सो ते वाढवण्यासाठी सुद्धा उपाय आहेत की बीपीच्या पेशंट्समध्ये म्हणूया किंवा हायपोटेन्शन झालं आहे, हायपोटेन्शन बरोबर EF ड्रॉप झाला आहे, पंपिंग पॉवर हार्टचं कमी झालं आहे, हार्ट कमजोर झालं आहे, त्यासाठी उपाय आहेत. पण जर का तुम्हाला हे काहीच नाही आहे तरी तुम्ही घाबरताय तर समथिंग इज गोइंग रॉंग. ओके. आता आपण बीपीचा मेन्शन करताना तुम्ही पण मिठाबद्दल बोललात, तर कायम म्हणजे बीपी वाढला हे म्हटलं की सगळ्यात पहिले सजेशन्स यायला लागतात ते म्हणजे मीठ बंद, मीठ कमी खा आणि वेगवेगळे मग आयोडाईज सॉल्ट, मग सैंधव मीठ खा, मग रॉक सॉल्ट खा, मग काळं मीठ खा, असं वेगवेगळे असे काय काय सूचना यायला लागतात. तर मिठाचा आणि बीपी हायपरटेन्शनचा कितपत संबंध आहे आणि तो कसा आहे? नक्कीच मिठाचा आणि बीपीचा जवळचा संबंध आहे. आपण जे काही सॉल्ट खातो त्या सॉल्टमध्ये सोडियम क्लोराईड आहे आणि यातला जो सोडियम आहे ना त्याला वॉटरची ॲफिनिटी आहे, म्हणजे तो पाणी धरून ठेवतो. ओके. तुमच्या रक्तवाहिनीमध्ये जर मीठ वाढलं तर पाणी वाढणार आहे आणि पाणी वाढलं की प्रेशर्स वाढणार, म्हणून मिठाचा आणि प्रेशरचा डायरेक्ट संबंध आहे. पण आपलं जे घरचं मीठ असतं ना त्याच्यापेक्षा घातक मीठ आपण खातो ते म्हणजे सोडा. आपण जे काही पॅक फूड खातो पॅकेज फूड, त्या पॅक फूडमध्ये सोडियमचं प्रमाण प्रचंड असतं आणि ते तुम्हाला जिभेला कळत
आणि त्याच्याचमुळे शरीरात खूप मोठ्या प्रमाणात सोडियम जात राहतो. जेवढं सोडियम जास्त जाईल तेवढं वजन वाढत राहील. वजन जेवढं वाढेल तेवढं शरीरात पाणी वाढते तेवढं प्रेशर वाढत जाईल. असा डायरेक्ट बीपीचा आणि सॉल्टचा संबंध लागत असतो. बापरे, हे मला खूपच सरप्रायझिंग आहे सर. मी मध्ये एक रिसर्च पेपर वाचला होता की हे एस्पेशली जे आपण पॅकेज फूड खातो हे अमेरिकन इंडस्ट्रीमध्ये त्याला आय फॉरगॉट द प्रिन्सिपल नेम. सो साखरेचं प्रमाण आणि मिठाचं प्रमाण इक्वली वाढवत जातात एका पॉईंटपर्यंत, आणि जोपर्यंत तुम्हाला ते खारट पण लागत नाही आणि गोड पण लागत नाही, पण ते ॲडिक्टिव्ह होऊन जातं. आणि त्याच्यात इतकं हेवी सोडियम असतं आणि इतकं हेवी शुगर असतं, त्यामुळे ते सर म्हटलं तसं टेस्टला आपल्याला ते खारट लागत नाही, पण त्याच्यात तेवढंच मीठ आहे. म्हणजे आपण जर पॅकेज फूडमध्ये बघितलं बऱ्याचशा, तर दिसतं की हे 1/2 किलोचं पॅकेट आहे किंवा 100 ग्रॅमचं चिप्सचं पॅकेट आहे, पण त्याच्यात साधारणतः 550 ते 400 ते 550 मिलीग्रॅम सोडियम असतं, विच इज हेवी आय गेस. व्हेरी ट्रू. तसंच ब्रेडमध्ये, म्हणजे 2 ब्रेडच्या स्लाइस खाल्ल्या, ब्रेड खारट असतो का? नाही, ब्रेड बिलकुल खारट नसतो. पण त्या 2 स्लाइसमधून तुम्ही 2 लेसच्या पाकिट एवढं मीठ खाताय. ब्रेड बनतो कसा? त्यात सोडा टाकतात की नाही टाकत? हो, झालं, ते सोडा मीठ गेलं ना त्याच्यामध्ये. त्यामुळे जेवढं मीठ तुमच्या 2 लेसच्या पाकिटातून जाईल तेवढं मीठ ते 2 स्लाइसमधून जातं. आता पेशंटला विचारलं की तुम्ही काय काय खाता? मी सकाळी एक सँडविच खातो, संध्याकाळी एक सँडविच खातो. सँडविचमध्ये काय असतं? तर ब्रेड्स असतात, चीज असतं. आता ब्रेड आहे, चीज आहे, मीठ भरपूर चाललं आहे, चीज भरपूर चाललं आहे, बीपी वाढणारच आहे. जोपर्यंत त्याला हे आयडेंटिफाय होत नाही की दिस इज द फॅक्ट विच नीड टू बी रेक्टिफाईड, तोपर्यंत गडबड सॉल्व्ह होत नाही. सोडा आणि सोडियममध्ये काय सिमिलॅरिटीज आहेत का? फॉर्म्युलामध्ये सोडियममध्ये आलाच. सोडा बाय कार्बमध्ये सोडियम पासून असतं ते बनतं. त्यामुळे आपण जे काही सोडा म्हणून पितो, सोडा म्हणून खातो किंवा सोडा म्हणून पितो, सोडियम बाय कार्बोनेट हेच त्यातला मेन कंपोनंट आहे. डायजेस्टिव्ह म्हणून खातो ते पण त्याच्यात सुद्धा मीठच आहे आणि त्यात सोडियमच आहे जे तुमच्या शरीरातलं वजन आणि पाणी वाढवणार आहे. सर अजून एक ते म्हणजे जर बीपी असेल किंवा बीपी होऊ नये असं वाटत असेल तर काय पद्धतीचं फूड अवॉइड केलं पाहिजे किंवा काय पद्धतीचं फूड खाल्लं पाहिजे? आता मिठाबद्दल आपण बोललो की मीठ जितकं अवॉइड करू किंवा ब्रेडसारख्या गोष्टी अवॉइड करू, कार्बोनेटेड ड्रिंक्स अवॉइड करू, त्याच्यासोबतच अशा अजून इतर कोणत्या गोष्टी आहेत जे तुमच्या बीपीसाठी मारक ठरू शकतात? बीपीसाठी मारक ठरणारी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जसं आपण म्हणलो, बटाट्याने बीपी कधी वाढेल का हो? ते काही संबंधच नाही. श्रीखंडाने बीपी वाढेल का? नाही, काय संबंध? वडापावनी थोडाफार कदाचित. पण लक्षात घ्या की साखर आणि कॅलरी बॅलन्स ज्यावेळी तुमचा चुकतो, कॅलरी वाईज जर तुम्ही जास्त कॅलरीचं फूड खायला लागलात, ऑब्व्हियसली तुमचं पहिले वजन वाढेल आणि वजन वाढलं की बीपी वाढायला लागेल. त्यामुळे पहिलं काउंटिंग काय करायचं की जे काही खातो त्याच्या कॅलरी व्हॅल्यू काय. आज आपण भारतीय बघतो तर जवळपास 2000 ते 2500 कॅलरीचं जेवण जेवतात, छान जेवतात, आणि व्यायाम कितीचा करतात? हार्डली 1500 ते 1800. म्हणजे पर डे 600 ते 700 कॅलरीचं स्टोअर हाऊस तयार होत राहतं. आता हे 600 ते 700 कॅलरी काय होणार? आपल्या शरीरात डिपॉझिट होणार. 7000 कॅलरी मिळून तुमचं 1 किलो चरबी तयार होते. 7000 कॅलरी तुमच्या शरीरात तुम्ही स्टोअरला टाकल्या की तुम्हाला मग कॉईन मिळतं, तसं मिळतं ना, तसं ते कॉईनमध्ये इथे 1 किलो चरबीचा कॉईन मिळतो तुम्हाला, की 1 किलो चरबी तुमच्या शरीरात साठली. आता ही कुठे साठते? लिव्हरमध्ये साठते, पॅनक्रियाजमध्ये साठते, रक्तवाहिनीत साठते. मग हे सगळं साठायला लागली की ऑब्व्हियसली तुमच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम्स येणार. त्यामुळे पहिलं काउंट काय करायचं की मी बीपी पासून दूर राहायचं आहे मला, किंवा बीपी झालेलं आहे मला, तर पहिले मला चेक करायचं की माझं कॅलरी इक्वेशन काय म्हणतंय. जेवढं मी खातोय वर्सेस मी जेवढा व्यायाम करतोय, ही गणितं मॅच होत आहेत का? जर ही गणितं मॅच होत असतील तर सगळं छान होणार. त्यामुळे पहिलं काउंटिंग हे करायचं. दुसरं काउंटिंग काय केलं पाहिजे? डाएटमध्ये जसं मी म्हणलो, सॉल्टचं प्रमाण जास्त झालं की तुमचं बीपी शुअर शॉट वाढणार आहे. त्यामुळे सॉल्टपासून पण दूर राहायचं आहे. तिसरा एक फॅक्टर आहे जो कदाचित लोकांना पटतच नाही, तो म्हणजे दूध, मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्स. मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्स शरीरामध्ये इन्शुलिन लाईक ग्रोथ फॅक्टर्स नावाचा एक फॅक्टर वाढवतात. आणि हा इन्शुलिन लाईक ग्रोथ फॅक्टर शरीरात वाढला की शरीरामध्ये असे चेंजेस व्हायला लागतात की ज्याच्यामध्ये रक्तवाहिनीचा आतला थर सुजायला लागतो किंवा इन्फ्लेम व्हायला लागतो. म्हणून दूध आणि दुधाचे पदार्थ हे एकदा तुम्ही मोठे झालात, आता तुम्हाला दुधाची गरज नाही आहे, दात आलेले आहेत, तर शक्यतो त्यापासून दूर राहिलेलं चांगलं. ताक दही पण शक्यतो चांगलं. म्हणजे दूध आणि दुधाच्या पदार्थांपासून. आणि आजच्या घडीला तुम्ही बघितलं तर लोकांचे वजन असे बारीक झालेले आहेत का जास्तच जाड झालेले? सो इफ यू आर फॉलोइंग इन द ओबेज, मॉडरेट ओबेज किंवा ओव्हरवेट कॅटेगरीमध्ये, तर तिथे तुम्ही तुमच्या जेवणातून दूध आणि दुधाचे पदार्थ टाळलेले कधीही चांगले.
म्हणजे मी जर सांगेन की ब्लड प्रेशरच्या पेशंटनी काय बघायचं आहे, तर पहिलं बघायचं की माझ्या कॅलरी जेवणाच्या, दुसरं बघायचं जेवणामध्ये मिठाचं प्रमाण किंवा ह्या पॅक फूड किंवा कार्बोनेटेड ड्रिंक्सचं प्रमाण, आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा की जो आपण बघितला की इन्शुलिन लाईक ग्रोथ फॅक्टर शरीरामध्ये वाढवणार नाहीत याची काळजी घ्यायची. म्हणजे दूध आणि दुधाच्या पदार्थांपासून थोडंसं दूर राहायचं. दही खाल्लं भरपूर की शरीरामध्ये कंजेशन वाढणार. भरपूर ताक प्यायलात, भरपूर दूध प्यायलात, दुधाचे पनीर खाल्लं, कंजेशन वाढणार. कंजेशन वाढलं की प्रेशर्स वाढणार. म्हणून थोडेसे प्रेशर्स कमी ठेवण्यासाठी हे काम करणं गरजेचं आहे. 3 गोष्टी पाळल्या तर बेटर आहे. आणि सर मीठ किती? हा म्हणजे कमी म्हणजे आता काय, आता फॉर एक्झाम्पल मी जेवढं मीठ खातो ते माझ्या बायकोला हे केवढं खारट खातोस, आणि माझ्या वडिलांना असं काय तुम्ही काही सपकच खाताय, म्हणजे सब्जेक्टिव्ह आहे ते. मी असं सांगेन, काय होतं गणित की मी ज्यावेळी कॅल्क्युलेशन सांगतो ना तर ते प्रॅक्टिकल कोणाला करताच येत नाही. म्हणजे 7 ग्रॅम मीठ चालेल असं मी सांगितलं, तुम्ही 7 ग्रॅम कसं खाल मला जरा सांगा बरं. कसं सांगाल की बाबा माझ्या बायकोला सांगाल भाजीमध्ये ना एवढंच मीठ टाका, माझ्यासाठी एवढंच टाक. भाजी तर काही वेगळी बनत नाही, सगळ्यांची जी बनते तीच बनते. मिठाच्या बाबतीत एवढं पथ्य पाळा की वरतून काही घेऊ नका. किंवा वाईफ जर असं बनलं की जेवणात घरीचं सगळ्यांचं बीपी वाढतंय असं दिसतंय तर अळणी जेवण बनवा आणि वरतून टाका. वरतून टाकलं तरी ते मीठ कमी लागतं आपल्याला. त्यामुळे ह्या प्रकाराने बीपी सॉल्टकडे बघा. आणि त्याही पण जास्त मी सांगेन की सॉल्ट कमी करण्याच्या पेक्षा तुम्ही हे जे बाकीचे उद्योग करतोय ना आपण, पॅक फूड आणि कार्बोनेटेड ड्रिंक, त्याच्यापासून दूर राहा. किंवा मी जसं म्हणलो की सोडा किंवा ते ब्रेड किंवा फर्मेंटेड प्रोडक्ट्स याच्यापासून दूर राहा. म्हणजे लपून जाणारा सोडियम तुमच्या शरीरात जाणार नाही. आज होतंय काय, आज मीठ खाऊन बीपी वाढतं, असं नुसतंच मीठ खाल्लं आणि बीपी वाढला असं तर होतच नाही. फॅक्ट सांगतो, बीपी वाढतं हे जे लपून छपून सोडियम आत जातं ना त्याच्यातून. त्यामुळे तुम्ही एकदम अळणी जेवण जेव्हा असं मी कधीच पेशंटला सांगत नाही. मी त्यांना सांगतो व्यवस्थित सैंधव वापरा, तुमच्या चवीनुसार वापरा. पुस्तकांमध्ये खूप काही गाईडलाईन दिल्या आहेत ज्या पेशंट कधी फॉलो करत नाही, तर तुमच्या चवीनुसार वापरा. आता फक्त बघा एक साधी गोष्ट, मी 2 पोळ्यांच्या ऐवजी 6 पोळ्या खातोय, कुशात मीठ जास्त जाणार? 6 पोळ्यांमध्ये. मी म्हणेन खा मिठाचं, क्वांटिटी कमी करा. तुम्ही 6 पोळ्यांच्या ऐवजी 2 पोळ्या खा. मग आता अळणी खायची गरज आहे का? काही गरज नाही, पुरेसं जात आहे मीठ आतमध्ये, ऑटोमॅटिक इंटेक कमीच झाला. इंटेक कमी झाला. आज काय घडतंय, इंटेकही वाढतोय, कॅलरीही वाढत आहेत, ते दूधही वाढतंय, त्यातून सगळं सॅच्युरेट होत आहे आणि बीपीला मदत करतात. ओके. पण पूर्णपणे मीठ जर समजा म्हणजे बीपीचा त्रास व्हायला लागला, कारण हे खूप लोक करतात की पूर्णच मीठ बंद करून टाकतात, नॉट नेसेसरी. तर त्याची काही गरज नसते. काही गरज नाही. ओके. त्याची काही गरज नाही, कारण मीठ हे आपल्या जेवणाचा अविभाज्य घटक आहे. म्हणजे साखर हा घटक नाही आपल्या जेवणाचा, मीठ हे इसेन्शियलमध्ये येतं आणि आपण ते खाल्लं पाहिजे. म्हणजे मी या मताचा आहे की मीठ हे आपल्याला आवश्यक आहे. कोणी म्हणेल की प्राण्यांना कुठे मीठ लागतं, तर सत्य आहे की प्राणीसुद्धा मीठ खातात. म्हणजे ॲनिमल्ससुद्धा दे सर्च फॉर द सॉल्ट आणि सॉल्ट इंटेक ते करतात. त्यामुळे मीठ खाऊ नये या मताचा मी बिलकुल नाही. तुम्ही 5 ते 7 ग्रॅम मीठ नक्की खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. सैंधव खा, बेस्ट आहे. आज बघा ना आपल्या संस्कृतीमध्ये उपवासाचं मीठ म्हणून एक त्याला कॅटेगरी सेट करून ठेवली की असं मीठ की ज्याच्यामध्ये भरपूर सारे मायक्रो एलिमेंट्स तुम्हाला मिळणार आहेत, शरीराच्या भरपूर साऱ्या मायक्रो एलिमेंट्सच्या गरजा त्या सैंधवातून पूर्ण होणार आहेत. तर ते सैंधव जेवणात ठेवा आणि दररोज ठेवायलाही काही हरकत नाही. माझ्या घरात सुद्धा मी सैंधव मीठच सगळीकडे वापरतो, काही प्रॉब्लेम येत नाही. सो तसं आपण केलं पाहिजे जेणेकरून जास्त आपल्याला फायदा होईल. कम्प्लिटली मीठ बंद असं करण्याचं काही कारण मला दिसत नाही. तुम्ही क्वांटिटी जेवणाचीच कमी करा म्हणजे मिठाचं कन्झम्पशन कमी होईल. आता महत्त्वाचा मुद्दा आणि खरं तर शेवटचा पण, की गोळ्या घेतो आपण बी पी मॅनेजमेंटच्या, त्या नक्की काय करतात आणि हे रिव्हर्सल करता येतं का? कारण सगळ्यात मोठी बी पी लागलं म्हणजे झालं तुम्ही. नाही, असं काही नाही आहे. गोळ्या पूर्ण बंद करता येतात, बी पी पूर्ण नॉर्मलाइज करता येतं. माधवबागच्या आमच्या 360 सेंटर्समध्ये 3 हॉस्पिटल्समध्ये आम्ही जे ब्लड प्रेशर, डायबिटीज, हार्ट डिसीज यांची सगळ्याची ट्रीटमेंट करत असतो, तिथे आमचा क्लिअर कट एम असतं ब्लड प्रेशरच्या पेशंट्समध्ये की 3 महिन्यात त्याच्या सगळ्या गोळ्या बंद करून त्याचं बी पी नॉर्मल आणायचं. आणि नॉर्मल आणल्यावर एक तपासणी करायची ज्याला ॲम्ब्युलेटरी ब्लड प्रेशर मॉनिटरिंग म्हणतात. म्हणजे काय, तर 24 तासाचं त्याचं बी पीचं मॉनिटरिंग होतं. ओके. आणि एक मशीन दिलं जातं त्याला, पेशंट घरी जातो निघून ते मशीन घेऊन, आणि ते मशीन त्याचं बी पी दर अर्ध्या तासांनी दिवसा आणि रात्री 1-1 तासांनी मोजत राहतं. आणि आम्हाला नंतर एक ग्राफ देतं की ह्या पेशंटचे मागच्या 24 तासाचे हे फाइंडिंग्स आहेत. या फाइंडिंग्समध्ये तो नॉर्मल येतो आमच्या 3 महिन्याच्या ट्रीटमेंटनी,
कुठलीही गोळी न घेता. हे जे काही घडतं ना हे पॉसिबल आहे. तुम्हाला करायचं आहे काय, तुमच्या शरीरातलं अतिरिक्त फ्लुइड काढून टाकायचं आहे, त्यासाठी पंचकर्म काम करतं. रक्तवाहिनीची इलास्टिसिटी वाढवायची त्यासाठी पंचकर्म काम करतं. वाढलेलं वजन कमी करायचं आहे त्यासाठी डाएट किट काम करतं. आणि स्ट्रेस मॅनेज करायचा आहे, त्या स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी योगा, मेडिटेशनचे आमचे जे अप्लिकेशनमधून आम्ही आमच्या जे काही सिस्टीम शिकवतो किंवा आमचे जे प्रोटोकॉल्स आहेत त्या प्रोटोकॉल्सनी स्ट्रेस मॅनेज होतो. एकंदरीतच काय की ब्लड प्रेशरचे सगळे रूट कॉजेस ॲड्रेस केले जातात आणि त्याचेच परिणाम म्हणून 90 दिवसामध्ये बीपी त्याचं पूर्णपणे नॉर्मल आहेत. सो गोळ्या बंद करणं हे अतिशय सोपं आहे. बिलकुल आपण त्या गोळ्यांच्या आहारी जाऊन जन्मभर गोळ्या घेत राहणं हे जर तुम्ही तुमच्या मनामध्ये काहीतरी धारणा बनवलेली असेल तर ती नक्की चुकीची आहे. तुम्ही त्या बीपीला परतवायला पाहिजे, कारण आज ती गोळी तुमचं बीपी कंट्रोल करते. संध्याकाळी एका दिवशी गोळी नका घेऊ, मग काय होतं, वाढतं. म्हणजे तुमचा आजार आहे तसाच आहे, बरा झालाच नाही, मग गोळी का घेत होतात. गोळी करतं काय पण मग गोळी करतं काय याचे उत्तर खूप मजेशीर आहे. रक्तवाहिनीला डायलेट करून ठेवतात, रक्तवाहिनीला मोठं करतात. हे चांगली गोष्ट आहे ना, रक्तवाहिनीला मोठं करणं. पण आणि याने बीपी नॉर्मल होतं. मग प्रश्न असा आहे की रक्तवाहिनी काय जवळ आली होती का म्हणून बीपी वाढलं होतं. तर रक्तवाहिनी जवळ आली होती म्हणून बीपी नव्हतं वाढलं. रक्तवाहिनीच्या आतमध्ये कचरा साठला होता म्हणून बीपी वाढलं होतं. कचरा साठला होता, आतला पाईप नॅरो झाला होता म्हणून बीपी वाढलं होतं. आता तुम्ही ज्यावेळी गोळी खाता त्यावेळी ती गोळी काय करते, कचरा तसाच आहे पण त्या कचऱ्यावाल्याच रक्तवाहिनीला मोठं केलं. आता हे मोठं केलं म्हणजे नक्की काय केलं, मोठं केलं म्हणजे काय केलं माहिती आहे, तुमच्या रक्तवाहिनीकडे ना एक रिझर्व्ह असतो, राखीव क्षमता. कुठली राखीव क्षमता, ज्यावेळी तुम्ही धावता पळता त्यावेळी ती रक्तवाहिनी मोठी होते, आतमध्ये कचरा आहे तसाच तरी ती मोठी होऊ शकते. धावता पळताना जास्त रक्त बाहेर जातं, 5 लिटरच्या ऐवजी 17 लिटर बाहेर जातं, त्यामुळे ती रक्तवाहिनी विस्फारण पावते. आता ही जी विस्फारण पावण्याची त्याची रिझर्व्ह कॅपॅसिटी आहे, भले आतमध्ये कचरा आहे तरी रिझर्व्ह त्याच्याकडे आहे. आता या गोळ्या काय करतात, त्या रिझर्व्ह कॅपॅसिटी ज्या व्यायाम करताना वापरल्या जाणार होत्या त्या सगळ्या रेस्टिंगमध्येच वापरून टाकतात. म्हणजे कचरा कुठे आहे, आत्ता आतच आहे. वापरली कुठली, रिझर्व्ह कॅपॅसिटी वापरली. रिझर्व्ह कॅपॅसिटी वापरली, बीपी नॉर्मल आलं, आपल्याला वाटतं छान झालं आहे, पण आपलं रिझर्व्ह संपून गेलेले आहेत. म्हणजे असं आहे की बँकेतले सगळे पैसे काढायचे आणि ॲपलचा फोन आणि मर्सिडीज गाडी घेऊन मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये फिरायला जायचं, उद्याचं सिक्युरिटी काही नाही, अशी स्थिती निर्माण होते ज्यावेळी गोळ्या खाऊन तुम्ही बीपी कंट्रोल करत असता. तुम्हाला रूट कॉजवर काम करायचं आहे. आतमध्ये अडकलेला कॅल्शियम, आतमध्ये अडकलेली चरबी, शरीरात वाढलेलं वजन हे त्या बीपीचं मूळ कारण आहे. त्याच्यावर काम करा, म्हणजे तुम्हाला कळेल की गोळ्या न खाता सुद्धा तुमचं बीपी नॉर्मल राहतं. सो म्हणजे जसं घरात फायनान्शियल इमर्जन्सी आली तर तुमची कंबर मोडणार आहे त्या सिच्युएशनमध्ये, तसं शरीरावरती जर इमर्जन्सी आली तर. म्हणून तर बीपीच्या पेशंटमध्ये जो गोळ्या खात असतो त्याला पहिल्यांदा वाटतं की आता माझ्या गोळ्या खाऊन बीपी नॉर्मल आहे, पण हळूहळू त्याला चालताना दम लागायला लागतो, हळूहळू त्याची चालण्याची ताकद कमी व्हायला लागते. ते का, कारण ते रिझर्व्ह सगळे वापरून टाकले गोळ्यांनी रेस्टिंगमध्येच. म्हणजे प्रॉब्लेम कुठे आहे, आतच आहे. बरं का वाटतंय किंवा बीपी का नॉर्मलला आलं आहे, कारण रिझर्व्ह वापरलेले आहेत. आणि आपल्याला प्रयत्न काय करायचे आहेत, माझं रिझर्व्ह वाढले पाहिजेत, माझ्या शरीरामध्ये लवचिकता छान पाहिजे आणि आतमध्ये कचरा नको. हा ॲप्रोच हवा असेल तर प्रयत्न करायला लागेल. तर मग क्विक फिक्सचं जे माइंडसेट आहे की गोळी खाल्ली आणि बीपी नॉर्मल, या माइंडसेटनी याची उत्तरं निघणार नाही. तुम्हाला तो माइंडसेट ठेवायला लागेल की आय वॉन्ट कम्प्लीट फ्रीडम फ्रॉम दीज मेडिसिन्स, कम्प्लीट रिकव्हरी फ्रॉम दीज इश्यूज. आणि त्यासाठी मग डाएट थोडं करायला लागेल, थोडंसं पंचकर्म करायला लागेल, एक्सरसाइजमध्ये थोडंसं मन रमवायला लागेल आणि मानसिकता थोडी बदलायला लागेल. एवढं केलं तर तुम्ही ब्लड प्रेशरपासून पूर्णपणे स्वतःला रिव्हर्स करू शकता. ओके, आणि पूर्णपणे बीपी रिव्हर्स करतायत 100%. आणि याचे आपण भरपूर रिसर्च पेपर पब्लिश केलेत की ABPM वरती ॲम्ब्युलेटरी ब्लड प्रेशर. लक्षात ठेवा की ABPM ही खूप गोल्ड स्टँडर्ड तपासणी. डॉक्टरांकडे जे बीपी तपासलं जातं त्याच्याही पेक्षा जास्त ह्या ABPMच्या रिपोर्टची व्हॅल्यू आहे. ओके, हे एक डिव्हाइस आहे की ज्या डिव्हाइसमध्ये तुम्हाला सकाळचं आणि रात्रीचं दोन्ही बीपी मिळतात. आज तुम्ही ज्यावेळी डॉक्टरांकडे जाता, डॉक्टर बीपी चेक करतात तर फक्त एका वेळचा रिपोर्ट मिळतो. हो, इथे तुम्हाला प्रत्येक अर्ध्या तासाचा रिपोर्ट आणि रात्री झोपलेले असताना तर 1-1 तासाचा रिपोर्ट असा तुमच्या समोर येतो आणि त्यात ब्लड प्रेशरचे सगळे व्हेरिएशन समोर येतात. म्हणजे हा पेशंट झोपला होता त्यावेळी बीपी किती होतं, हा पेशंट ज्यावेळी सकाळी उठला त्यावेळी बीपीचं स्पाईक किती आला, त्याला मॉर्निंग सर्ज म्हणतात.
रात्रीचं बीपी किती ड्रॉप झालं, ते नॉर्मल झालं की नाही, कारण रात्रीचं बीपी दिवसाच्या बीपीपेक्षा जवळपास 12 ते 15% ड्रॉप व्हायला पाहिजे, तेवढं झालं की नाही, असे सगळे रिपोर्ट्स आपल्याला त्या ABPMवरती कळतात. आणि माधवबागच्या ट्रीटमेंटनी आपण सगळ्या ॲलोपॅथीच्या गोळ्या बंद करून हा रिपोर्ट नॉर्मल आणून दाखवतो. हा रिपोर्ट एकदा नॉर्मल आला की कुठलाच डॉक्टर, जगाच्या पाठीवर कुठलाही डॉक्टर तुम्हाला ब्लड प्रेशरचा पेशंट म्हणणार नाही. ओके. आणि सायंटिफिकली प्रूव्हन आहे, म्हणजे Very एव्हिडन्स well. बेस्ड रिसर्च आहेत. माधवबागचे सगळ्या गोष्टी, म्हणजे माधवबागकडे छान काय सगळ्यात मोठं तर माधवबागनी केलं काय, ट्रीटमेंट आयुर्वेदात लिहिलेल्या आहेत. आपल्या पूर्वजांनी 5000 वर्षापूर्वी या सगळ्या आजारांच्या ट्रीटमेंट व्यवस्थित सखोल लिहिलेल्या आहेत. आम्ही केलं काय की ह्या सगळ्या ट्रीटमेंटला आधुनिक शास्त्राच्या तपासण्यांवरती सिद्ध केलं. मग ते ब्लॉकेजेसची ट्रीटमेंट असेल तर एन्जिओग्राफीवरती सिद्ध केलं, हार्टच्या कार्यक्षमतेची टेस्ट असेल तर 2D इको आणि स्ट्रेस टेस्टवर सिद्ध केलं, डायबिटीजची असेल तर GTT करून सिद्ध केलं, ब्लड प्रेशरची असेल तर ABPMवर सिद्ध केलं. आणि दाखवलं की हे बघा, ॲलोपॅथीनी तुम्हाला ह्या रिपोर्टनी दाखवलं की तुम्ही प्रॉब्लेममध्ये आहात ना, हा सूर्य आणि हा चैत्र, हा बघा ट्रीटमेंटच्या नंतरचा हा रिपोर्ट की जो पूर्णपणे नॉर्मल आहे. ॲलोपॅथीच म्हणजे ॲलोपॅथीच्या तपासण्या सांगतायत की तुम्ही नॉर्मल आहात, तुम्हाला आता घाबरायचं कारण नाही. दॅट इज व्हॉट वी हॅव डन. आणि मला वाटतं त्याच्यातूनच आम्ही आज एवढे रिसर्च पेपर्स पब्लिश केलेत या सगळ्या आजारांबाबतीत. येस, आय थिंक थँक्यू सो मच. ब्लड प्रेशर आणि या सगळ्याचा एक लँडस्केप समजावून सांगायला तुम्ही मदत केलीत. तुम्हाला जर माधवबाग मध्ये जाऊन ट्रीटमेंट घ्यायची असेल तर त्यासाठीच्या डिटेल्स खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आजचा एपिसोड कसा वाटला आम्हाला प्लीज कॉमेंट्समध्ये कळवा. तुमचे काही स्पेसिफिक प्रश्न असतील तर तेही तुम्ही विचारू शकता. आम्ही सरांपर्यंत ते पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि तेही त्याच्यावर उत्तर देतील याची खात्री आहे. येस, यूट्यूबवर बघताय तर प्लीज सबस्क्राईब करा. इतर कुठल्याही मीडियमवर बघताय तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद. लो बसावा.